हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। आज आपण चिकापासून परफेक्ट असा खरवस कसा तयार करायचा याची रेसिपी पाहणार आहोत। खूप छान असा जाळीदार खरवस। इथे हा मी अर्धा लिटर चीक घेतलेला आहे। चीक हा पहिल्या दिवसाचा, दुसऱ्या दिवसाचा, तिसऱ्या दिवसाचा असा असतो। हा बहुतेक दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवसाचा चीक असेल, कारण थोडा पातळ वाटतोय। जर चीक पहिल्या दिवसाचा असेल त्यामध्ये आपण तो खूप घट्ट असतो, तर त्यामध्ये आपण सेम जेवढा चीक घेतलाय तेवढंच आपण दूध घ्यायचं असतं। दूध हे कच्चं घ्यायचं आपल्याला, पण हा मला साधारण पातळ असा चीक वाटतोय, त्यामुळे मी यामध्ये हे मी पाव लिटर दूध आहे ते मी घालून घेणार आहे। एक मोठा कप दूध घातलेला आहे। मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी अजूनही तबेले आहेत, त्यामुळे आपल्याला चीक इझिली अवेलेबल होऊ शकतो। आरे कॉलनीमध्ये तुम्ही पाहायला गेलात तर वर्षाचे 12 महिने तुम्हाला चीक मिळू शकतो। दूध आणि चीक ॲड करून झालेला आहे। आता आपण यामध्ये साधारण 100 ते 150 ग्राम गूळ ॲड करणार आहोत। तुम्हाला जर साखर गूळ नसेल तर तुम्ही साखरही वापरू शकता। गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा आहे। गुळाचे खडे राहता कामा नयेत, ते एकदम व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत। मी इथे ऑर्गॅनिक गूळ वापरलेला आहे। तुम्ही पाहू शकता दुधाचा कलर बदललाय गुळामुळे। खूप छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, शक्य असेल तितका चांगला। गूळ चांगला मिक्स झालेला आहे। यामध्ये आपण आता हळद ॲड करणार आहोत। ऑप्शनल आहे, हळद नाही घातली तरी चालू शकते। हळद सुद्धा आपण चांगली मिक्स करून घेऊ। इथे मी वेलची जायफळ पूड घेतलेली आहे, ती थोडीशी मिक्स करून घेते। थोडी पावडर मी वरून घालणार आहे। वेलचीचा फार सुगंध सुंदर येतो यामध्ये। मी ते हा एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे। त्याचबरोबर हे भांडं घालून घेतलेलं आहे। यामध्ये आपण जे दुधाचं मिश्रण आहे ते ओतून घेणार आहोत। सर्व मिश्रण यामध्ये कुकरच्या भांड्यामध्ये मी ओतून घेतलेलं। आता आपण उरलेली वेलची पावडर आपण वरून घालून घेणार आहोत। आता मी यावर ताटली ठेवणार आहे। शिजताना पाणी यामध्ये जाऊ नये यासाठी मी ताटली ठेवलेली आहे। आता आपण कुकरला झाकण लावून घ्यायचे। रबर किंवा झाकणाचा रबर किंवा शिटी काही काढलेली नाहीये। कुकर आपण व्यवस्थित बंद करून घेणार आहोत। मध्यम गॅस ठेवून आपण 4 ते 5 शिट्या करून घेणार आहोत। पाहूया आपण खरवस कसा झाला आहे। पाहू शकता खूप छान खरवस झाला आहे। आपण जर शिटी लावली नसती कुकरला तर साधारण आपल्याला 30 ते 40 मिनिटं लागली असती। शिटी लावल्यामुळे साधारण 15 मिनिटांमध्ये आपला खरवस रेडी आहे। खूप छान जाळी तयार झाली आहे, तुम्हाला दिसू शकते। आपण आता तो थंड करून घेणार आहोत। हा खरवस मी थंड करून घेतलेला आहे। आधी अर्धा तास मी बाहेर रूम टेम्परेचरला थंड केलेला आहे। त्यानंतर मी तो 2 तास फ्रीजमध्ये ठेवला होता। आता आपण तो प्लेटमध्ये काढून घेऊ।
तुम्ही पाहू शकता इतका सुंदर खरवस झालेला आहे. जाळी पाहू शकता याची. परफेक्ट असा खरवस तयार आहे. मी केलेली ही खरवसची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर लाईक करा, शेअर करा. आमच्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.